वेलकम मुलांनो, तुम्हा सर्वांचं एलबी स्कूलच्या ऑनलाईन स्टडीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मुलांनो, आपण विद्याप्रशंसा ही कविता वाचली सुद्धा, शब्दार्थही पाहिले आणि गायलेली सुद्धा आहे. तर मुलांनो, आज आपण त्या कवितेवर आधारित काही प्रश्न अभ्यासणार आहोत. तर मुलांनो, पहिला प्रश्न आहे, विद्येमुळे व्यक्तीला प्राप्त होणाऱ्या गोष्टी कोणकोणत्या आहेत बरं? आपण अभ्यासलेली आहे ना कविता, तर मग आपल्याला त्याचं उत्तर यायला हवं. तर विद्येमुळे व्यक्तीला कोणकोणत्या गोष्टी प्राप्त होतात पहा. जगात श्रेष्ठत्व मिळते, मनोरथ पूर्ण होते, गुरुप्रमाणे उपदेश मिळतात आणि संकट समयी उपाय सुचतात. तर हे कोणामुळे होतं सगळं? तर विद्या प्राप्ती झाल्यानंतर, म्हणजेच विद्येमुळे आपल्याला ह्या गोष्टी प्राप्त होतात. जगात श्रेष्ठत्व मिळतं, विद्येमुळे मनोरथ पूर्ण होतात, गुरुप्रमाणे आपल्याला उपदेश मिळतात आणि संकट समयी आपल्याला संकटावरील मात कशी करावी त्या बाबतीत आपल्याला उपाय सुचतात. दुसरा प्रश्न आहे, कवीच्या मते विद्येची वैशिष्ट्ये, म्हणजे कवितेमध्ये कवीने विद्येची वैशिष्ट्य कोणकोणते सांगितलेले आहेत बरं? तर पहिलं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे, विद्येसारखे दुसरे धन नाही. धन म्हणजे काय? संपत्ती, दौलत नाही. विद्येसारखी दुसरी संपत्ती नाही, दुसरे धन नाही आणि विद्येसारखा दुसरा मित्र नाही. मित्र म्हणजे कोण? सखा, सोबती, आपण त्याला मित्र म्हणतो. म्हणजेच विद्येसारखा दुसरा मित्र नाही. तुलना करायची आहे. पाहूया ना आपण कवितेमध्ये शिकलेलं आहोत की धन आणि विद्या, आपल्याला विद्येमुळे काय काय मिळतं आणि काय काय मिळत नाही. धन, धनामुळे काय काय मिळतं, काय मिळत नाही. आणि त्याही पुढे जाऊन आपण शिकलो होतो की धन आणि विद्या यांची जर आपण तुलना केली तर नक्की कोणत्या गोष्टी साध्य होतात, तर ते आपण पाहूया धन आणि विद्या यांच्या तुलनेमध्ये. धन हे दुसऱ्यांना दिल्याने कमी होते आणि विद्या दुसऱ्यांना दिल्याने कमी होत नाही. दुसरा मुद्दा आहे, कोणीही सहज चोरू शकते. काय? तर धन कोणीही सहज चोरू शकते, परंतु विद्या कोणीच आणि कधीही चोरू शकत नाही. धन, धनाचे रक्षण आपल्याला करावे लागते, पण विद्येचे आपल्याला रक्षण करावे लागते का? तर नाही, विद्या आपले रक्षण करते. कारण आपल्याकडे जर ज्ञान असेल, विद्या असेल, तर ते आपले नेहमी रक्षण करते. आपण पाहिलं होतं का मुलांनो की आपल्याला जर एखादं संकट आलं तर त्याच्यावर उपाय आपल्याला आपल्या ज्ञानातून, आपल्या विद्येतूनच मिळत असतो. तर मुलांनो पुन्हा एकदा पहा, धन दुसऱ्यांना दिल्याने कमी होत जाते, तर विद्या दुसऱ्यांना दिल्याने कमी होत नाही. धन कोणीही सहज चोरू शकते, विद्या कोणीही चोरू शकत नाही. धन, धनाचे रक्षण आपल्याला करावे लागते आणि विद्या आपले रक्षण करते. खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. मुलांनो, आता ज्या वेळेस तुम्हाला तुम्ही काय कराल अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो, तर तिथे प्रत्येक विद्यार्थ्यानुसार तुमच्या विचारानुसार ते उत्तर बदलत जाणार आहे. मग इथे आता मी माझ्या विचाराने उत्तर लिहिलेलं आहे, तुम्हाला त्याचा वेगळा अर्थ, त्या संबंधित जर अर्थ वेगळा समजलेला असेल तर तुमच्या शब्दात तुम्हाला मांडता आलं पाहिजे. तर कवितेची ओळ आहे, नानाविध रत्नांची कनकांची अस्थिर भूषणे खाल, परी विद्या समयकही शोभादायक नसे अलंकार. पहा मुलांनो, आपण व्यवस्थित जर ती वाचली तर आपल्याला लक्षात येईल की नानाविध म्हणजे वेगवेगळ्या रत्नांचे, रत्न म्हणजे काय? हिरे. कनक म्हणजे काय? सुवर्ण, सोने. भूषणे म्हणजे अलंकार. वेगवेगळी अशी खूप प्रकारची हिरे असतील, सोने असतील, सुवर्ण असतील, परंतु ही जी अलंकार आहेत ती फार असतात. म्हणजेच काय? तर हिरेची, सोन्यांची अलंकार फार असतात, परंतु विद्यासम म्हणजे काय? विद्येसारखी एकही, विद्येसारखा असा एकही शोभादायक अलंकार नाही असे इथे म्हटलेलं आहे. तर मुलांनो पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या रत्नांची, सोन्यांची भरपूर अलंकार असतील, पण विद्येसारखी शोभा देणारे दुसरे अलंकार नाही. पहा मुलांनो, आपण याबद्दल अशा प्रकारचा एक प्रश्न अभ्यासलेला आहे. हा प्रश्न असा आहे, विद्या हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करायचा आहे. म्हणजे उत्तर कोणतं आलं पाहिजे आपल्याला? तर विद्या हे उत्तर आलं पाहिजे. तर आपल्याला असे प्रश्न तयार करायचे आहेत. तर मुलांनो पहा, आपण असा प्रश्न तयार करू शकतो, जगात सर्वश्रेष्ठ अलंकार कोणता? आत्ताच आपण पाहिलं मुलांनो कोणता अलंकार आहे, तर
करता येईल म्हणजे आपल्याला काय तयार केलं करता आले पाहिजे प्रश्न सुद्धा तयार करता आले पाहिजे त्यामुळे पाहूया कवीने वर्णन केलेले विद्येचे महत्त्व काय आहे बरं कवीने वर्णन केलेले विद्येचे महत्त्व कवी म्हणतात विद्येसारखा दुसरा चांगला मित्र नाही विद्येसारखा दुसरा गुरु नाही विद्या माणसाला जगात सर्वश्रेष्ठ बनवते विद्या कोणीही चोरू शकत नाही विद्या इतका सुंदर जगात दुसरा अलंकार नाही म्हणजेच पहा मुलांनो विद्येला कवीने काय काय म्हटले आहे तर मित्र म्हटले आहे गुरु सुद्धा म्हटले आहे आणि अलंकार सुद्धा म्हटले आहे म्हणजेच कवीने विद्येचे वर्णन कशा पद्धतीने केलेले आहे पहा विद्येला कवीने मित्र म्हटलेला आहे विद्येला अलंकारही म्हटलेला आहे विद्येला गुरु सुद्धा म्हटलेलं आहे त्यापुढे पाहूया मुलांनो आपण आज काही प्रश्न प्रकार अभ्यासले आणि आपण कवितेमध्ये जे काही शिकलो ते पुन्हा आपण प्रश्नोत्तराच्या रूपाने आपण लिहित असतो सराव करत असतो वाचतही असतो तर मुलांनो यापुढील प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.